नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. टायमिंग बघू शकता, संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. आता इव्हनिंगचं काम सगळं झालेलं आहे. फक्त इथे कपडे आहेत ना, हे फक्त फोल्ड करून ठेवायचे आहेत. आणि ह्या टायमिंगला आता ना चहाचं टायमिंग असतं, तर या टायमिंगला आता मी चहा ठेवणार आहे. पण कोणीतरी यायला लागलेलं आहे माझ्या घरी, त्यामुळे थोडीशी खुशी जी आहे ती वेगळीच आहे. कारण ज्या वेळेला आपल्या घरी कोणीतरी येतं त्यावेळेला ना ती खुशी खूप असते. मग मी फोन केलेला, तर जयसिंगपूर म्हणून आमच्या इथे कोल्हापूरमध्ये आहे, तर तिथं आलेला आहे. मग आता तोपर्यंत म्हटलं इथेच तो का माझा चहा वगैरे होईल शिजून, त्यामुळे मी आता जस्ट चहा ठेवणार आहे. कोण आहे काय आहे तुम्हाला लगेच दिसणारच आहे या ब्लॉगमध्ये. मी काय सस्पेन्स वगैरे ठेवणार नाहीये, कारण उद्या आहे रक्षाबंधन, तर तुम्ही समजलंच असेल की कोण येणार आहे. तर चला. तर किट्टो ना हसायला लागलेली आहे. तर आमच्या किट्टोला ना मी कधीही काही जर बोलले की नाही, तिला जास्त हसू येतं, म्हणजेच ती एन्जॉय करते माझ्या बोलण्याला. उद्यासाठी ना मी आजच पनीरची पॅकेट वगैरे आणून ठेवलेली आहे. थोडीफार आज तयारी करणार, कारण उद्या मग तो कार्यक्रम आणि घरात सगळा गोंधळ गडबड भरपूर चालू असते. त्यामुळे काय होतं की मग स्वयंपाक घरकाम हे ते होत नाही. मग मी काय करणार आहे, आज थोडीफार जी काय आहे ती तयारी करून ठेवणार आहे, आणि मग बाकीची तयारी उद्याच्या उद्या, म्हणजे मटेरियल वगैरे जे काय आणायचं आहे ना ते सगळं आज आणून ठेवणार आहे. तर चला मग पटकन आता चहा ठेवते. आणि हो, मला एक ताईने विचारलेलं, 2 ताई आहेत, त्यांनी मला विचारलेलं की हे जे मिक्सरच्या खालचं स्टँड आहे ना, हे स्टँड जे आहे ते कसलं आहे, काय आहे, कुठून घेतलं. तर मी तुम्हाला दाखवते कसं आहे. तर हे बघा, हे स्टँड आहे. आणि हे स्टँड आहे ना, तुम्ही लोकल मार्केटला जरी गेलं, जिथं बघा 50-60 रुपये किंवा 70-80 रुपये जसे सेल असतात बघा. आमच्या इथं तर चायना सेल होता कोल्हापूरमध्ये, जिथं महाद्वार रोड आहे तिथं ना चायना सेल म्हणून आहे. त्या सेलमधून मी हे घेतलेलं. सेल म्हणजे सेल नाही, त्याला नाव आहे, पण आता तो बंद झालेला आहे. तर तिथून ना मी हे घेतलेलं. म्हणजे याचा फायदा एक सांगते कशासाठी असतं. माठ वगैरे तुम्ही घेता उन्हाळ्यात पाणी वगैरे पिण्यासाठी, आपण डेरा म्हणतो ना, ते छोटे छोटे डेरे याच्यावरती ठेवले जातात. पण मी काय केलेलं आहे, माझ्या मिक्सरसाठी आणलेलं आहे. तर का सांगते मिक्सरसाठी, ज्यावेळेला आपण पुसून घेतो किंवा खाली पाणी वगैरे सांडतं की नाही, तर ते मिक्सरच्या खाली जाऊ नये म्हणून. काशीगंगा वाघ म्हणून एक ताई आहेत माझ्या, बघा तुम्ही हर एक व्हिडिओमध्ये त्यांची कमेंट असते, क्वचितच नसते पण असते. तर त्या ताईने मला सांगितले की तुमची झाडे खूप मला आवडतात, जरा झाडे दाखवत जावा. चला आता पटकन चहा ठेवते, म्हणजे पाहुणे यायच्यात चहा पण आपला शिजून होईल. तर मी ना इथे आता चहा ठेवत आहे. तर पहिला तुम्ही बघितले गॅस एका साईडने चाललेला, कारण मी तो गॅस स्वच्छ धुतलेला, त्यामुळे थोडंसं पाणी गेलेलं. तर बघा माझी झाडं मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आता हा थोडासा पावसाळा आहे ना, त्यामुळे खूप सारी हिरवळ आलेली आहे. म्हणजे उन्हाळ्यात वगैरे थोडंसं सुकल्यागत दिसतात, पण पावसाळ्यात बघा फ्रेशपणा दिसतो. अगदी छोटी जरी पावसाची झिमझिम आली तरी खूप सुंदर दिसतात. तर हे जे आहे ना लेमन ट्री का काहीतरी म्हणतात, याचं नाव आहे, ते झाड आहे. आणि हे सगळी जास्वंदी वगैरे अशी भरपूर सारी लावलेली आहेत. नावं काहींची मला माहीत आहेत, काहींची माहीत नाहीत. फक्त छान दिसली, आकर्षक दिसली म्हणून लावलेली आहेत. पण हा केअर करणं खूप गरजेचं असतं. तर त्याची केअर कशी करायची, कशी काळजी घ्यायची, हे मी तुम्हाला नक्की शेअर करेन. आता 6 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे संध्याकाळचा दिवा वगैरे आहे ना तो लावलेला आहे. आणि आज भाजी काय बनवणार आहे, तर दोडका. तर भरला दोडका आहे ना, कशा प्रकारे बनवतात ना ते मी शेअर करणार आहे. का ही आहे रंबा, किट्टो, चिऊ, प्रांजल, दिदू, किती नाव आहे तिची, है ना. चहा उतू गेला, कायम चहा किंवा दूध ना उतू जात. आणि किट्टो लागलेले हसायला. तर हाय करा उद्यासाठी सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. हॅपी रक्षाबंधन. हा, तर किट्टोला गिफ्ट काय म्हणणार आहे, बघा काय म्हणतात, तो काय देणार आहे, तर त्याच्या थ्रू आम्ही देऊ, सांग ना. तर बघा इथे आलेला आहे. तर हा माझा सगळ्यात छोटा भाऊ, म्हणजे माझ्या पाठीवर एक आहे सागर, आणि त्याच्या पाठीवर हा.
संदीप जो इंडियन आर्मीमध्ये आहे आणि खरोखर सांगते खूप दिवसातून पाहिलं मी याला. कमीत कमी 6 ते 7 मंथ झाले होते याला जाऊन आणि आता त्याला सुट्टी मिळालेली आहे. त्याच्याहीपेक्षा जास्त दिवस झालेले असतील. तर बघा मुलं आल्या ना त्याचा मास्क काढत आहेत आणि माझा कॅमेरा चालू होता त्यामुळे तो काय करत होता मुद्दाम की मी मास्क काढणार नाही. पण बघा ह्या तिघांचं जे रिलेशन आहे ना म्हणजे माझ्या मुलांचा आणि त्यांच्या मामाशी खूप फ्रीली रिलेशन आहे. अगदी जरी बोलायचं झालं तर ते अरे मामा वगैरे असंच बोलतात, आऊजाऊ वगैरे बोलत नाहीत. एक आपुलकी जी असते ना ती यातून असते. तर बस आता ते आलेले आहेत, आता त्यांचं चहा पाणी होणार. तर तुम्ही थोडंसं ऐका त्यांचं बोलणं. अगं दीदी बरी आता ह्याची उंची वाढणार नाही परत. काय शाळा नाही टेन्शन नाही. तर आता इथे सगळेजण बसलेले आहेत, खूप दमून आलेले आहेत. कारण जतमधून कोल्हापूरला यायला कमीत कमी 4 तास लागतं. जत म्हणजे सांगली जिल्ह्यातलं जे आहे ना ते माझं माहेर आहे. आणि हो, माहेरचे माझे ब्लॉग जे आहेत ना ते कुणी पाहिले नसतील ना तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघा. कंप्लीट 1 महिना मी होते माहेरी सुट्टीसाठी. तर त्यावेळेला तिथले सगळे ब्लॉग आहेत. आणि संदीप बघा सगळ्यांना तुम्हाला हाय करत आहे. तर उद्या तुम्हाला स्पेशली मी सगळ्यांनी भेटवेन कारण उद्या आहे रक्षाबंधन. तर रक्षाबंधनसाठी आलेले आहेत सगळेजण. तर आता संदीप काय म्हणते की मला आता बाकी काही खायचं नाही, पण हां थोडीशी मॅगी वगैरे कर. तर मॅगी करताना मी प्लेन करते. संदीपला जी मॅगी खायची सवय आहे ना ती अशा प्रकारे सगळे व्हेजिटेबल घालून आहे ना त्याला मॅगी आवडते. तर लगेच बघा फटाफट कांदा टॅमॅटो सगळं मी चिरून घेतलेलं आहे, मिरची घेतलेली आहे, तेल टाकलेलं आहे, थोडंसं जास्त टाकलेलं आहे कारण क्वांटिटी भरपूर आहे. तर पहिला ना कडकडीत अशा तेलामध्ये ना कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा बऱ्यापैकी भाजल्यानंतर मिरची टाकलेली आहे, त्याच्यानंतर टॅमॅटो टाकलेला आहे आणि सगळं व्यवस्थित असं आपण भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा सगळं व्यवस्थित असं मी भाजून घेत आहे. तर बस आता जेवढी मॅगी आहे ना तेवढ्या हिशोबाचे पाणी ओतायचं आहे. पाणी मोजूनच होतं चला, कारण एकदा का मॅगी टाकली आणि पुन्हा जर कोरडी मॅगी पडली ना तर त्याची टेस्ट खूप बेकार लागते. त्यामुळे ना होता होईल थोडं अगदी जरा जास्त पाणी झालं तरी चालेल, पण कमी पाणी टाकू नका. तर आता बस ही मॅगी सगळी आहे ना फोडून घेतलेली आहे, जास्त कट करायची नाही आहे, थोडे लांब लांबच असं पीस ठेवायचे आहे. तर बघा इथं माझी मॅगी झालेली आहे तयार. तर बस आता ही सगळ्यांनी मी देणार आहे. 6:30 पावणे 7चं टायमिंग आहे. थोडंसं पावणे म्हटल्यानंतर आपल्या जेवणाला लेट होतं, तर त्यामुळे मी विचार केला की यांना थोडंसं देऊया जेणेकरून जरी वेळ झाला ना तरीही थांबतील. आणि संदीपला मॅगी खूप आवडते. तर इथे बघा संदीपने ना येताना टी शर्ट आणले होते, जे आर्मी टी शर्ट म्हणतात ना हे, तर त्याने कॅन्टीनमधनं. पण त्याने किट्टोला आणलेले, पण आर्यन म्हणला मी घालणार आहे. तो कधी पण असं आणलं तर त्याची जी म्हणजे आर्मीतली जी कपडे असतात ना ते अशी विकत घेऊन येतो, कारण खूप साऱ्या लोकांना हौस असते बघा. तर माझ्या मिस्टरांना असे 2 ते 3 आहेत की जे आर्मीमधले आहेत आणि खरोखर छान वाटतं. तर आता किट्टोने घातलेला आहे, तो किट्टोला परफेक्ट बसलेला आहे. आणि इथं आता आम्ही दोघी नणंद भाऊजई गप्पा मारत थोडंसं जे काय आहे ना सोलायचं वगैरे नीट करायचं ते काम करत आहे. तर आज बघा काय बनवणार आहे, बटाटा वडा. कारण आमच्या रसिकाला ना बटाटा वडा खूप आवडतो. आणि मग तिथं बटाटे पण उकडून घेतलेले आहेत. मी सगळं शेअर नाही केलं, ब्लॉग खूप मोठा होतो म्हणून. तर बघा आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरची हे सगळं मी घेतलेलं आहे. आणि आता ना थोडंसं तेल टाकायचं आहे कारण आपल्याला चटका द्यायचा आहे. तर आम्ही चटका देणं म्हणतो, तुम्ही भाजी बनवून घेणं म्हणा वगैरे चालते. मग जिरं आणि मोहरीचा तडका दिलेला आहे, पुन्हा आपलं जे काही बेसिक मसाले आहेत ना ते सगळे टाकलेले आहेत, कढीपत्ता टाकलेला आहे, पुन्हा मिरची आलं लसूण ह्याचं सगळ्याचं वाटण जे आहे ना ते सगळं व्यवस्थित असं आपण भाजून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी टाकलेला आहे बटाटा कुस्करून घेऊ शकता, कट करून घेऊ शकता, मी कुस्करून घेतलेला आहे. आणि हे आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे जेणेकरून टाकलेले मीठ सगळा मसाला जो आहे ना तो एकत्र होईल असा. तर आता हे सगळं मी साईडला ठेवून देणार आहे. आणि कट वडा जो म्हणतात ना त्याचा कट बनवायला लागलेले आहे बघा. मी कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेले आहे, कांदे जे आहेत ना अशा प्रकारे चिरायचे आहेत. आणि आपल्याला कांदा लसूण आणि आलं हे खूप छान असं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे कारण याचाच आपल्याला कट बनवायचा आहे. तर मी सगळं टाकलेलं आहे. आणि ह्याच ठिकाणी ना तुमच्याजवळ खोबरं जर असेल ना ओलं असो वाळलं असो तर ते पण टाकत चला. पण माझ्यात काय होतं ना खोबरं माझ्या मिस्टरांना आवडत नाही. मला एक कमेंट आलेली बघा तीळ कशासाठी, तर खोबऱ्याच्या वाटणीचं तीळ वापरते मी जेवणामध्ये. तर इथं बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि बेकिंग पावडर जी असते ना केकमध्ये टाकतो ती चिमूटभर टाकलेली आहे,
थोडंसं मी कढीपत्ता जो आहे ना तो कट करून टाकलेला आहे आणि बस नमक आणि हे बेसिक मसाले वाटलं टाकू शकता, पण मी जरा टेस्ट चांगली येते म्हणून टाकते. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पण असं थिक करायचं नाही आहे आणि जास्त पण असं पातळसर करायचं नाही आहे, मिडियममध्ये करायचं आहे, जेणेकरून त्या बटाट्याला लागलं पाहिजे पूर्णपणे आणि वडे पण आपले व्यवस्थित असे तळले गेले पाहिजे. तर सगळं ठेवलेलं आहे आणि आता इथं कटाची जी म्हणतात ना आमटी ती बनवत आहे. तर तेल टाकले आणि जे मगाशी आपण कांदा आणि अद्रक लसूण जे काही सगळं वाटून घेतलं का नाही, त्या सगळ्याची मी पेस्ट बनवली बारीकसर आणि ती टाकलेले आहे. धणा पावडर, जिरा पावडर, हळद पावडर, आपलं जे काही बेसिक मसाले आहेत सगळे टाकायचे. कोल्हापुरी आपली जी चटणी आहे ना ती जरा जास्त टाकायची, कारण कट यायला पाहिजे, झणझणीत व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कश्मीरी लाल मिरची आहे ती अवश्य टाका. आणि बस सिंपल आहे, पाणी टाकायचं. आणि हे बघा, तर हे आहे तिळाचं कूट केलेलं, तर ते टाकलेलं आहे. याने ना आमटी लगेच भरून येते, अशी व्यवस्थित अशी घट्टसर दिसते. तर ना आता हे आहे ते व्यवस्थित हातानं असं ना सगळं मिक्स करून घ्यायचं आपलं बटाट्याचं सारण आणि असे गोळे गोळे करायचे. तुम्ही चपटेही गोळे करू शकता. ॲक्च्युली कसं आहे की चपटेच गोळे करून तळले जातात, पण मी राऊंडमध्ये गोल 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 करते, कारण मी चपटेला असते ना त्याला माझं पीठ व्यवस्थित लागत नाही आहे. बटाटा वडा जो आहे ना ती मला पण अशी एकदम परफेक्टली रेसिपी नाही जमत. हां, टेस्टला बनते, सगळ्याला जमते, पण जे वडे सोडतो ना त्यामध्ये मला पण प्रॉब्लेम येतो. तर याचं सोल्युशन कुठल्या माझ्या मैत्रिणींकडे असेल तर त्यांनी मला सांगावं. असं असतं ना, या चॅनलवरती मीही काही येत असेल ते शिकवते आणि मला जर काही येत नसेल तर तुम्ही शिकवा. तर बघा इथे वडे सगळे तळून घेतलेले आहेत. खूप वेळ झाला त्यामुळे याच्या पुढं जास्त शूट नाही केलेलं. तर लगेच आम्ही जेवणाला बसलो. तर हे बघा कट जो आहे ना तो हे आहे आणि साईडला आहेत माझे गरमागरम मस्तपैकी वडे. येतो तू मेलेलं आहे. असं हातात करून टाकायचं रे. तुमची सांगितण्याची पद्धतच वेगळी. आलो काय केलं माहितीये, तुला सापडल्यावर हे इकडची चालवणार होतो, चालवला मला माहित नाही. चला पुढं कॉमेडी अरे पुढे 1 2 3 4 5 6 सर तू एक नाही पडणार.